नमस्कार, मी श्रुती अवधूत, एडियन बातमीपत्रात आपले स्वागत. आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण घेणारच आहोत. त्यापूर्वी एक नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर. जिल्ह्याच्या नामांतरावरून राजकारण गरम, दोनही शिवसेना आणि MIM पक्ष यांच्यात राजकीय टोलेबाजी. सुशोभीकरणाच्या नावाखाली लावण्यात आलेल्या बॅनर मधून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे बॅनर गायब, शहरात उलट सुलट चर्चेला उधाण. आता पाहूयात सविस्तर बातम्या. शहराच्या नामकरणावरून राजकारण चांगलेच पेटत चालले आहे. याबाबत MIMच्या आंदोलनाचा दुसरा दिवस असून या आंदोलनाच्या माध्यमातून खासदार इम्तियाज जलील यांनी सरकारच्या विरोधी भूमिका मांडली आहे. उस कैबिनेट मीटिंग के अंदर तुम्हारे भी लोग बैठे हुए थे और उन्होंने भी उसके अंदर रजामंदी जाहिर की थी कि जब यह शहर का नाम बदलने का ठहराव उस कैबिनेट मीटिंग के अंदर पास किया गया. लेकिन वो सब बातों को छोड़िए, आज औरंगाबाद को बचाना है और एक औरंगाबादी बनकर यहां पर सबको इकट्ठा होना है. जितने लोग यहां पर आ सकते हैं, सुबह का वक्त, दोपहर का वक्त, शाम का वक्त, रात में आइए, रात में यहां पर बैठिए. IB को हर रोज रिपोर्ट देना पड़ता है, कहीं ऐसा ना हो जाए वो रिपोर्ट ये दे कि पहले दिन तो बहुत थे, दूसरे दिन कम हो गए, तीसरे दिन गायब हो गए हैं, चौथे दिन तो कोई आ ही नहीं रहा है. जबकि मैं उन्हें ये बता रहा हूं कि पहले दिन तो इतने थे, दूसरे दिन इतने हुए, तीसरे दिन इतने होंगे और चौथे दिन तो तसव्वुर नहीं कर सकता है उतने रहेंगे. वरना ये जो अपने ये लेके घूमने वाले हैं नहीं क्या, सुभान अल्लाह, तो ये भी बड़े इंतजार में बैठे हैं ये देखने के लिए कि औरंगाबाद वालों के अंदर कितनी हिम्मत है, कितनी ताकत है, कितनी जुस्तजू है, कितना उनमें मात्रा है कि वो कितने दिनों तक इस आंदोलन को लेकर जा सकते हैं. किसी ने मुझसे कहा कि क्या ये भूख हड़ताल है, मैंने कहा नहीं, हम तो नानखलिया खाकर बैठेंगे, नानखलिया खाएंगे, जैसे जैसे दिन बढ़ते जाएंगे तो पाए भी बनाएंगे, पाए भी खिलाएंगे और बड़े के पाए बनाएंगे बढ़िया से, उसमें यहाँ पे सब मिलके बैठ के खाएंगे, कोई तकलीफ नहीं है, खा पी के. मेरे भूख हड़ताल नहीं है, मैं बोला नहीं नहीं, हम अपने आप को क्यों तकलीफ देंगे, तुमको तकलीफ देने के लिए हम बैठे हुए हैं यहाँ पर. शहराच्या नामकरणावरून काही लोक राजकारण करीत असल्याचे प्रतिपादन आमदार प्रदीप जयस्वाल यांनी एडियन सोबत बोलताना केले. MIM पुरस्कृत आंदोलनाच्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. माननीय हिंदुत्व सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी हा नाव उतरवला होता आणि आज तो छत्रपती संभाजीनगरचा ठराव केंद्राने 1200 पास करून पाठवला, त्याबद्दल मी दोन्ही सरकारचा या ठिकाणी अभिनंदन करतो. आता काही लोकांनी राजकारण करायला, कारण की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं डोळे काढले, हात कापले, अशा लोकांचं तुम्ही नाव राहू द्या असं म्हणतात, मला त्याच्यापेक्षा अजून वाईट वाटत गोष्ट वाईट वाटत नाही. माझी नुसतं विनंती राहील, सर्वांना आपले आपले आंदोलन करायचा अधिकार आहे, पण कुठल्या नेत्याबाबतीत जर वाईट शब्द वापरायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचे परिणाम सुद्धा वाईट होतील, एवढंच मी आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. कारण की आम्ही कोणाच्या विरोधात नाही, कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही, पण कोणाची जास्त मस्ती आली तर ती उतरायची ताकद आज आमची आहे, उद्याही राहणार. कारण की शेवटी छत्रपती संभाजी महाराजांचं नाव त्या का द्यावं लागलं आणि का बाळासाहेबांनी या ठिकाणी दिलं, आम्ही कुठल्या नेत्याविरोधात कधी असं बोलत नाही. बाळासाहेब कोण आहे असं म्हणणारे जे खासदार आहे ना, खासदार माहिती बाळासाहेब कोण आहे म्हणून ते जरा मुंबईला जाऊन 1992 विचारून येऊ बाळासाहेब कोण होते. म्हणून माझी विनंती आहे की नेत्याच्या बाबतीत असे फालतू प्रश्न कोणी करत असेल ना, त्याचं उत्तर वाईट होईल. आणि त्यासाठी माझी प्रशासनाला सुद्धा विनंती राहील की आपण आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही शांततेत आहोत,
आमच्या शांततेचा उद्रेक करायला आम्हाला कोणी लावली आहे आमची नम्रतेची विनंती सर. आता संभा छत्रपती संभाजीनगर केलं त्याबद्दल आमच्या मनापासून सर्वांचा अभिनंदन करतो. या दोन दिवस होळी आहे, धुळवडा असल्यामुळं त्यांनाही मी याची जी शुभेच्छा देतो आणि शक्यतो सर्व लोकांना विनंती करतो की आपल्याकडं जी गणती या ठिकाणी झाला त्याच्यामुळं शहरामध्ये अनेक चांगले कामं झाले, अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फोटो वगैरे काढलेले आहे. तर माझी आपल्याची नम्रतेची विनंती राहील की सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीने होळी चांगली उत्साह साजरी करावी. शक्यतो जमलं आपल्या आपल्या कॉलनीमध्ये या ठिकाणी आपण होळी साजरी केली तर मला वाटतं आपलं सुंदर झालेलं शहर कमीत कमी वर्ष किंवा 4 वर्ष चांगल्या पद्धतीने दिसेल लोकांना. अशा पद्धतीने आज संभाजीनं छत्रपती संभाजीनगरचं नाव पूर्ण देशामध्ये झालं त्याच्यामुळं सर्व शहराच्या जनतेने त्याचं पालन करावं, कोणीही उद्रेक करायचा प्रयत्न करू नये, खराब करायचा प्रयत्न करू नये. ते चित्र असे आव्हान सर्व शहरातील जनतेला मी करतो. MIM पुरस्कृत नामांतर विरोधी आंदोलनाच्या माध्यमातून MIM पक्ष जातीयवाद करीत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी ADN सोबत बोलताना केलाय. MIM ही संघटना छत्रपती संभाजीनगर नावाच्या विरोधात आंदोलन करते. आम्ही वारंवार सांगतो की ही MIM ही या MIMचा औरंगजेब कोण लागतो आणि मग ही MIM औरंगजेबाच्या विचाराला मानते का. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी या शहराची भावना या जिल्ह्याची भावना लक्षात घेऊन या शहराला नाव संभाजीनगर जिल्ह्याला नाव संभाजीनगर दिलं आणि ते उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारने आणि नंतर जे शिंदे फडणवीस सरकारने या सगळ्या विषयाचा विचार करून केंद्राने त्याला मान्यता दिलेली. खरं तर त्याचं स्वागत आम्ही केलेलं आहे, समस्त संभाजीनगरवासियांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. परंतु MIM ही संघटना सातत्यानं जातीयवादाचं स्वरूप धारण करते. औरंगजेब यांचा कोण लागतो आम्ही विचारतो, याचाच अर्थ MIM जातीयवाद या संभाजीनगरात निर्माण करते. वाटतं त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही शिवसेना सक्षम आहोत. औरंगाबाद ग्रामीण जिल्हा पोलीस दलाचा पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी जिल्हा नियोजन निधीच्या माध्यमातून जिल्हा पोलीस दलाचा वाहन ताफ्यात नव्याने वाहन दाखल झाले आहेत, ज्यात 7 फोर्स मोटर्स ट्रक्स आणि 7 महिंद्रा बोलेरो नियो असे 14 चारचाकी वाहन खरेदी करण्यात आले आहे. औरंगाबाद ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी जिल्हा नियोजन निधीच्या माध्यमातून निधी देण्यात आला आहे. दरम्यान 2,20,32,000 रुपयांचा निधी जिल्हा पोलीस दलास उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निधीच्या माध्यमातून जिल्हा पोलीस दलाचे वाहन ताफ्यात नव्याने वाहन दाखल झाले आहेत, ज्यात 7 फोर्स मोटर्स ट्रक्स आणि 7 महिंद्रा बोलेरो नियो असे 14 चारचाकी वाहन खरेदी करण्यात आले आहे. तर या सर्व वाहनांचे ताफ्यात शनिवारी 4 मार्च रोजी पोलीस मुख्यालय येथील पोलीस कवायत मैदानात पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते सर्व वाहनांना हिरवा झेंडा दाखवून लोकार्पण करण्यात आले आहे. औरंगाबाद ग्रामीण पोलीस दलाची हद्द मोठी असल्याने त्यांना या वाहनांचा फायदा होणार आहे. संकट समयी नागरिकांना मदतीसाठी पोलिसांची गाडी लवकर उपलब्ध होण्याच्या दृष्टीने प्रशासनाने हे पाऊल उचलले आहे. तर पुढेही पोलीस दलास मागणीप्रमाणे वाहने उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन भुमरे यांनी दिले आहे. 16 वाहनांचा लोकार्पण सोहळा आपण ठेवलेला आहे. 14 वाहनारे 2 येणारे आणि आणखीन काही वाहन आपण थोड्याच दिवसात आपण देणार आहे. कारण बरीच मागणी वाहनाची पण आपल्याला टप्प्याटप्प्यानं जितके जास्त वाहनं देता येतील तितका आमचा प्रयत्न राहील. आताच प्रसन्न साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला मी सांगितलं की या वर्षात आपण 16 वाहनं घेतली पण आपल्याला एप्रिल मे मध्ये साहेब आपल्याला यांना जितकी जास्तीत जास्त वाहनं आपल्याला देता येईल तितकी आपल्याला देण्याचा प्रयत्न करायचा. कारण वाहनं कारण सगळ्यांची अपेक्षा असते की काही जरी घटना घडली तर तिथं पोलिसांची गाडी आली पाहिजे. पण गाडी चांगली असली तर गाडी तिथं पोहोचल, त्यासाठी वाहनं चांगली असली पाहिजे.
तत्काल गुन्ह्यावर आला घालायचे आहे आणि तो तत्काल रिस्पॉन्स द्यायचे आहे. तर त्याच्यासाठी जे पोलीस दलाकडे जे वाहन दिले गेले आहे आणि जे पोलीस दलाची पूर्ण मोबिलिटी आहे ते वाढली पाहिजे, गतिमानता वाढली पाहिजे. तर गतिमान प्रशासनाचा एक अंग आहे की गतिमान पोलीस आपली जिल्ह्याची राहिली पाहिजे, तत्पर राहिली पाहिजे, कार्यक्षम राहिली पाहिजे. आणि या कार्यक्षममध्ये जेव्हा आपला जितका वाटा आपले मनुष्यबलचा आहे, म्हणजे की आपले जे सर्व पोलीस कॉन्स्टेबल आहे, हेड कॉन्स्टेबल आहे, ए पी आई आहे, एस आई आहे, उपाधीक्षक आहे, एस पी ओ आहे, हे सर्व लोक जितकी चांगली पद्धतीने ज्याची जितकी पद्धतीने ट्रेनिंग होत आहे कडक अनुशासन मध्ये, तितकेच पद्धतीने जे अन्य रिसोर्सेस आहे, अन्य संसाधन आहे, ते पण जिल्हा पोलीस कडे पाहिजे. आणि या अन्य संसाधन मध्ये जेव्हा इंधनाची बचत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक वाहनांचे उत्पादन सुरू आहे. आता त्याच धर्तीवर सिकंदराबाद ते औरंगाबाद पहिली इलेक्ट्रिक रेल्वे धावणार असल्याची माहिती केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली. इंधनाची बचत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक वाहनांचे उत्पादन सुरू आहे. आता त्याच धर्तीवर सिकंदराबाद ते औरंगाबाद पहिली इलेक्ट्रिक रेल्वे धावणार असल्याची माहिती केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली. मी मंत्री झाल्यानंतर 850 कोटी रुपये मंजूर करून रेल्वे इलेक्ट्रिकच्या माध्यमातून औरंगाबाद ते सिकंदराबाद पर्यंत मार्च अखेरपर्यंत सुरू करणार असल्याचे दानवे यांनी सांगितले. फुलंब्री येथील एका कार्यक्रमात बोलताना दानवे म्हणाले, जालना येथील नवीन रेल्वे स्टेशनसाठी 175 कोटी रुपये मंजूर केले आहेत. मोदी सरकार आणि शिंदे फडणवीस सरकार तुम्हाला मदत करायला तयार आहे. आमच्या सरकारने अतिवृष्टीसाठी 3 हेक्टर पर्यंत प्रति हेक्टर 13,000 रुपये 10 मार्च पर्यंत अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. या संदर्भात मी संबंधित विभागाच्या सचिवाशी बोललो आहे. विजेसाठी जालना येथे 500 तर औरंगाबाद 750 कोटी रुपये दिले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विद्युत पंपाला जास्तीच्या दाबाने विद्युत पुरवठा मिळणे सहज शक्य होणार आहे. खासदार व आमदार हे तुमचे सालदार असून चांगले काम करता का नाही याची तुलना मतदारांनी वेळेवर करायला पाहिजे. आम्ही जर कुठे चुकत असू तर आम्हाला सांगितले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ जानेवारी आणि मार्च 2021 नंतर PhD प्रवेश पूर्व परीक्षा पेट पार पडली. सध्या 178 संशोधन केंद्रावर 7,444 विद्यार्थी संशोधन करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ जानेवारी आणि मार्च 2021 नंतर PhD प्रवेश पूर्व परीक्षा पेट पार पडली. सध्या 178 संशोधन केंद्रावर 7,444 विद्यार्थी संशोधन करत आहेत, तर अजूनही 1,640 गाईड कडे 3,164 विद्यार्थ्यांना संशोधनाच्या संधी आहेत. मात्र 2 वर्ष सरले, अद्याप पेट परीक्षेचा हालचाली नाहीत, त्यामुळे PhD संशोधन करू इच्छिणाऱ्यांना विद्यार्थ्यांसाठी पेट परीक्षा घ्या अशी मागणी विद्यार्थी संघटनांकडून जोर धरत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीने PhD एंट्रन्स टेस्ट जानेवारी व मार्च 2021 महिन्यात घेण्यात आली होती. 45 विषयांसाठी झालेली पेट परीक्षेत 4,299 पात्र ठरले. पेट उत्तीर्ण तसेच संशोधनासाठी पात्र सेट नेट MPhil आदी विद्यार्थ्यांची सप्टेंबर 2021 मध्ये संशोधन आदी मान्यता समितीने समोर सादरीकरण झाले, तर प्रत्यक्ष संशोधनाला सुरुवात करण्यात जानेवारी 2022 उजाडला. सध्या 744 विद्यार्थ्यांची PhD संशोधनासाठी सध्या नोंदणी आहे. राज्यात सर्वाधिक विद्यार्थी विद्यापीठात संशोधन करत आहेत. कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी काल मर्यादित संशोधन प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी विद्यापीठाने स्वतःचे सॉफ्टवेअर युनिक कडून विकसित करून घेतले. प्रत्येक संशोधनाची अपडेट स्थिती याद्वारे कळत आहे. त्याशिवाय बायोमेट्रिक हजेरी बंधनकारक करण्यात आली आहे. शहरात 58 तर औरंगाबाद जिल्ह्यात 93 संशोधन केंद्र आहेत, त्यापैकी 44 केंद्र विद्यापीठातील विभागात आहेत. बीड मध्ये 41, जालना जिल्ह्यात 30, उस्मानाबाद येथे 14, असे एकूण 178 संशोधन केंद्रावर सध्या 1,640 गाईडच्या मार्गदर्शनात संशोधन सुरू आहे. अजूनही काही बातम्यांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे, मात्र वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. कुठे जाऊ नका, पाहत रहा ADN. मस्त मास्क पहना रे तुम्हें. थैंक यू सर.
वो जान बचाने के लिए पहनना पड़ता है ना सर। रेडीमेड है या टेलर मेड है? ऑनलाइन ऑर्डर किया है सर। एक और एक है ना सर? देना। बहुत मस्त लगे आपको। ये ना सर। सर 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 ना भाई, जान बचाने के लिए बाइक चलाते वक्त सिर्फ खोपड़े पे मास्क पहनेगा तो खोपड़े को कौन बचाएगा? समझ गया सर। हेलमेट ऑनलाइन ऑर्डर कर वरना हमेशा के लिए ऑफलाइन हो सकता है। ओके सर। हेलो सलाम। ये भी ऑनलाइन भर दे। हेलमेट पहने, ट्रैफिक नियमों का पालन करे, जिंदगी के सफर को सुरक्षित रखे। ब्रेक नंतर पुनः आपले स्वागत। अवघ्या काही दिवसांवर होळीचा सण येऊन ठेपला असून बाजारात विविध रंगांची दुकाने थाटली असून ग्राहकांची रंग खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहेत। होळी धुलिवंदन अवघ्या 1-2 दिवसांवर येऊन ठेपल्याने बाजारात विविध आकारातील पिचकाऱ्या, विविध रंग, मास्क आणि होळी सणासाठीचे इतर साहित्य दाखल झाले आहे। मागणी देखील वाढू लागली आहे, त्यामुळे नागरिकांची रेलचेल दिसून येत आहे। विशेषतः विविध आकारातील पिचकाऱ्या लहान मुलांना आकर्षित करू लागल्या आहेत। होळीच्या सणासाठी गुलाबी, निळा, जांभळा, भगवा, नारंगी, पिवळा यासह नैसर्गिक रंग विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत। याचबरोबर पावडर कलरही उपलब्ध करण्यात आला आहे। पिचकारी 50 रुपयांपासून तर 1200 रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत। 10वी व 12वीच्या परीक्षेदरम्यान होणारी पेपर फुटी टाळण्यासाठी आता विद्यार्थ्यांना परीक्षेला 30 मिनिटे आधीच प्रवेश दिला जाणार आहे। त्यानंतर प्रवेशास बंदी घालण्यात आली असल्याचे सूचनापत्र बोर्डाने जारी केले आहे। 10वी व 12वीच्या परीक्षेदरम्यान होणारी पेपर फुटी टाळण्यासाठी आता विद्यार्थ्यांना परीक्षेला 30 मिनिटे आधीच प्रवेश दिला जाणार आहे। त्यानंतर प्रवेशास बंदी घालण्यात आली असल्याचे सूचनापत्र बोर्डाने जारी केले आहे। माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी 10वी व 12वीची परीक्षा सध्या सुरू आहे। 12वीच्या परीक्षेत शुक्रवारी 3 मार्च गणित विषयाच्या प्रश्नपत्रिकेतील 2 पृष्ठे शिंदखेड राजा तालुक्यातील एका परीक्षा केंद्रावरून व्हायरल झाल्याचे समोर आले। प्रश्नपत्रिकेतील 2 पृष्ठे ही सकाळी 10:30 नंतर व्हायरल झाली आहेत, त्यामुळे मंडळ सूचनेनुसार सकाळ सत्रात 10:30 पर्यंत व दुपार सत्रात परीक्षार्थ्यांना 2:30 पर्यंत परीक्षा दालनात उपस्थित राहणे बंधनकारक केले आहे। त्यावेळेनंतर कोणत्याही विद्यार्थ्यास प्रवेश दिला जाणार नाही असे मंडळाने म्हटले आहे। गणिताची पुन्हा परीक्षा नाही, गणित विषयाचा पेपर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्याचे राज्यात कुठेही आढळून आलेले नाही। त्याचबरोबर संबंधित घटनेबाबत सिंदखेड राजा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे, त्यामुळे गणित या विषयाची परीक्षा पुन्हा घेतली जाणार नाही याची विद्यार्थी, शिक्षक, पालक व सर्व संबंधित घटकांनी नोंद घ्यावी असेही पत्रात म्हटले आहे। सुशोभीकरणाच्या नावाखाली लावण्यात आलेले बॅनर मधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बॅनर जिल्हा प्रशासनाच्या वतीने काढण्यात आल्याने शहरात उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली आहे। शहरात नुकत्याच झालेल्या G20 परिषदेच्या निमित्ताने शहरात सुशोभीकरण करण्यात आले होते। सुशोभीकरणाच्या नावाखाली शहरातील काही भागांमध्ये आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्ताने शहरात येणाऱ्या सर्व पाहुण्यांच्या देशाचे ध्वज लावण्यात आले होते। याबरोबरच त्याच बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्फत G20च्या निमित्ताने स्वागताचे बॅनर देखील लावण्यात आले होते। याबरोबरच शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या ऐतिहासिक वस्तू आणि अन्य विषयांचे बॅनर देखील लावण्यात आले होते। मात्र 2 दिवसांपूर्वी या सर्व बॅनरपैकी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बॅनर काढण्यात आले असून इतर बॅनर त्याच जागेवरती उभे आहेत। शहरातून अचानक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बॅनर प्रशासनामार्फत काढण्यात आल्याने शहरात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे। याबाबत लेबर कॉलनी येथील सामाजिक कार्यकर्ते सदावले यांनी एडियन सोबत बोलताना माहिती दिली। आणि माझं असं निदर्शनास आलं आहे की जी जयंतीचे जेवढे शुभश्रीजी बॅनर लावले होते शुभश्री कराचे, हे पण औरंगाबादचे जेवढे सुशोभीकरण ते त्यातले फक्त नरेंद्र मोदी मुख्यमंत्रीचे पंतप्रधान पाहिल्यानंतर ते पोस्टर तिथे विकासाचे जे लावले तेवढे पोस्टर कोणाच्या भीतीने गायब झाले मला काही कळत नाही। तर मी तिथे स्वतः फेरी घेतल्यावर तिथे 10-15 पोस्टर नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान यांचे पोस्टर गायब झाले, त्याचं काय कारण आहे? जनता पण परेशान आहे की तेच गायब झाले, बाकीचे सगळे जे लावलेले पोस्टर 30-40 कलेक्टर ऑफिसपासून काय झाले पण बाकी आहे मधले जेवढे मोदीजी होते मोदी सरकार पंतप्रधान त्यांचे काय गायब झाले? जनता पण परेशान आहे, मी पण एक नागरिक नात्याने बोलतो, तो पक्षाचा नाही, मी एक नागरिकाने बघतो की हा कशामुळे कोणत्या भीतीमुळे हे गायब झाले
एवढं मोठं पंतप्रधान जे मान्य पंतप्रधान आहे जगामध्ये फेमस आहे आणि त्यांचे जी ट्वेंटीचे पोस्टर 2 दिवसांनी गायब झाले याची मला खुलासा पाहिजे, जनतेला खुलासा पाहिजे, मी जनते या नात्याने बोलतो. शिवसेनेच्या वतीने नारळीबाग परिसरामध्ये शहर प्रमुख विश्वनाथ राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत आशा वर्कर्स यांना साड्या वाटप, रक्तदान शिबिर आदी उपक्रम राबवण्यात आले. शिवसेनेच्या वतीने नारळीबाग परिसरामध्ये शहर प्रमुख विश्वनाथ राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या प्रमुख उपस्थितीत आशा वर्कर्स यांना साड्या वाटप, रक्तदान शिबिर आदी उपक्रम राबवण्यात आले. वाढदिवसानिमित्त युवा सेना शाखा प्रमुख सोनू उचाडे यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराच्या रक्त संकलनासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयांच्या रक्तपेढीच्या अधिकारी कर्मचारी यांनी काम पाहिले. शिबिरामध्ये 50 पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी आमदार प्रदीप जयस्वाल यांनी भेट देऊन रक्तदात्यांसोबत आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. याबरोबरच याच ठिकाणी आशा सेविका यांना आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या हस्ते साड्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन सुयोग जयस्वाल, पंडित मामा डिंबर, शुभम तांगडेल्लू, बाळू बनसोडे, साईनाथ सुरडकर आदींनी केले होते. या कार्यक्रमामध्ये 50 पेक्षा अधिक आशा सेविकांना साड्या वाटप करण्यात आल्या. विश्वनाथ भाऊ राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्या आशा वर्करसाठी ब्लड कॅम्प घेतला होता. त्यानंतर प्रदीप जयस्वाल यांना आमंत्रित केलं होतं, साहेब आले होते. आम्ही 40 ते 50 लेडीजांना साड्या वाटप केल्या. दरवर्षी आम्ही ब्लड कॅम्पही घेत असतो भाऊच्या वाढदिवसानिमित्त, आणि 40 ते 50 ब्लड डोनेट बँक आम्ही घाटीला रक्तदान देतो. भाऊचं खूप सहकार्य राहतं दरवर्षी आम्हाला, प्रत्येक वर्षाचं वर्षभरात. त्यानिमित्ताने आम्ही बड्डेनिमित्त भाऊचे प्रोग्राम घेत असतो. उद्याही प्रोग्राम आहे. माननीय शहर प्रमुख विश्वनाथ राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शासकीय महाविद्यालय या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम घेतला आहे. तसेच आम्ही चारा वाटप जौहरीवाडा या ठिकाणी सुद्धा घेतलेला कार्यक्रम घेतलेला आहे. होळी सणानिमित्त व विश्वनाथ भाऊ राजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त लहान मुलांना कलर आणि पिचकरी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. काल आमचे आशा वर्कर जे आहेत त्यांना साड्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला, आणि शासकीय ब्लड बँक या ब्लड बँकेसाठी आम्ही 50 ते 60 रक्ताचे दान केलेले आहे. या कार्यक्रमासाठी आमचे लाडके आमदार प्रदीप जयस्वाल हे उपस्थित होते. हे कार्यक्रमाचं आयोजन हे आमचे सुयोग जयस्वाल, पंडित ढिंबर, ईश्वर बनसोडे, शुभम तकडेल्लू, सोनू उचाडे यांनी केलं होतं. मेट्रो आणि शेंद्रा ते वाळूज उड्डाण पुलासाठीचा DPR चे सादरीकरण शनिवारी 4 मार्च स्मार्ट सिटी कार्यालयात करण्यात आले. खर्चाचे अंदाजपत्रक तयार करणाऱ्या महामेट्रोने या दोन्ही प्रकल्पांचा मिळून 8,237 कोटींचा DPR तयार केला आहे. मेट्रो आणि शेंद्रा ते वाळूज उड्डाण पुलासाठीच्या DPR चे सादरीकरण शनिवार 4 मार्च स्मार्ट सिटी कार्यालयात करण्यात आले. खर्चाचे अंदाजपत्रक तयार करणाऱ्या महामेट्रोने या दोन्ही प्रकल्पांचा मिळून 8,237 कोटींचा DPR तयार केला आहे. यावेळी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉ भागवत कराड, राज्याचे सहकार मंत्री अतुल सावे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रकल्प राबवताना केंद्र शासनाच्या काही विभागांच्या ना हरकत प्रमाणपत्रांची गरज असून त्यासाठी दिल्लीत विशेष बैठक आयोजित करण्यात येईल असे डॉ कराड यांनी स्पष्ट केले. वर्ष अखेरीस या दोनही प्रकल्पांचे भूमिपूजन झाले पाहिजे या दृष्टीने प्रशासकीय यंत्रणे कामे करावे असे निर्देश त्यांनी दिले. बैठकीला डॉक्टर कराड आणि सावे यांच्याशिवाय जिल्हाधिकारी अस्तिक कुमार पांडेय, पालिकेचे प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, महामेट्रोचे अधिकारी, विमानतळ प्राधिकरण आणि कॅन्टोनमेंट बोर्डाचे अधिकारी उपस्थित होते. निओ मेट्रोसाठी 4,500 कोटींचा तर शेंद्रा ते वाळूज पर्यंतच्या उड्डाण पुलासाठी 3,737 कोटींचा DPR तयार करण्यात आला आहे. अखंड उड्डाण पुलासाठी 18 ठिकाणी रॅम्प शेंद्रा ते वाळूज पर्यंतच्या 28 किलोमीटरचा उड्डाण पूल छावणी कॅन्टोनमेंट एरियाच्या क्षेत्रात 4 किलोमीटर पर्यंत मूळ रस्त्यावरून वाहने जातील तर 24 किलोमीटर अंतराचा उड्डाण पूल असेल. या उड्डाण पुलासाठी 18 ठिकाणी रॅम्प असतील, तेथून वाहन चालकांना चढ उतार करता येईल. मेट्रोचा प्रस्तावित मार्ग टप्पा क्रमांक 1 शेंद्रा MIDC, चिखलठाणा, सिडको बस स्थानक, आकाशवाणी, क्रांती चौक, उस्मानपुरा, अहिल्याबाई होळकर चौक, रेल्वे स्टेशन. टप्पा क्रमांक 2 रेल्वे स्टेशन, अहिल्याबाई होळकर चौक, हॉटेल पंचवटी, महावीर चौक, CBS मिल कॉर्नर, भडकल गेट, रंगीन गेट, लेबर कॉलनी,
गणेश कॉलनी, सलीम अली सरोवर, हिमायत बाग, हर्सुल टी पॉइंट, जळगाव रोड मार्गे सिडको बस स्थानक, मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन। पुन्हा एकदा एक नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर। जिल्ह्याच्या नामांतरावरून राजकारण गरम, दोनही शिवसेना आणि एमआयएम पक्ष यांच्यात राजकीय टोलेबाजी। सुशोभीकरणाच्या नावाखाली लावण्यात आलेल्या बॅनर मधून पंतप्रधान नरेंद्र मोदींचे बॅनर गायब, शहरात उलट सुलट चर्चेला उधाण। आजचं बातमीपत्र इथे संपलं, पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा औरंगाबादकरांचं हक्काचं बातमीपत्र एडियन।